तेव्हा त्याला घाव केलाय, पकडलाय, त्याचा पायाला घाव झालाय, रामगेल्याचा पायाला घाव झाला. एवढी फिल्डिंग लावून आहे आता त्याची शिफारस करते. मी थांब ना, चुप राह ना. बच्चे छोटे छोटे अभी हा बहुत मोठा वाघीण हो. तीन बच्चे आहे ना वाघीण, 3 बच्चे आहे ना, एक वाघीण आहे. आता पकडतो तो. आता नाही सोडत, आता नाही सोडत, आता पाडलं त्याला, झालं.